परत एकदा 6 ते 7 दिवसानंतर आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण स्पेशल व्हिडिओ म्हणजे टायटलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे. आज आपण काय दाखवणार आहेत आणि काय अनबॉक्सिंग करणार आहेत. आज आपण 2-3 प्रोडक्ट मागवलेले होते. त्याचा आज रिव्ह्यू आणि परत अनबॉक्सिंग करणार आहेत. आणि कशा पद्धतीचे प्रोडक्ट आहेत त्याचा पूर्ण रिव्ह्यू डेमो सहित देणार आहे. आणि मी जवळपास 6 ते 7 दिवस वापरून त्याच्यानंतरच तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे. आपण 3 प्रोडक्ट मागवलेले होते. त्यामध्ये एक होल्डर आहे, आपलं माईक, आपलं मोबाईल होल्डर, प्लस बोया EM1चा माईक आहे. शॉर्टगन माईक आहे. हा ब्लॉगिंगसाठी एकदम उत्तम आणि मस्तच माईक आहे. त्याच्यामुळं कारण जास्तीत जास्त यूट्यूबर हाच माईक वापरतात, बोयाचा शॉर्टगन माईक. कारण तुम्ही आपलं कॉलर माईक पण वापरू शकताय, पण कॅरी करायला थोडं अवघड जातं आहे. त्यासाठी बोया शॉर्टगन माईक जास्तीत जास्त लोक वापरतात. त्यामुळे मी पण सिलेक्ट तोच केलेला आहे. आणि त्यानंतर आपण हा एक ट्रायपॉड मागवलेला आहे, गोरिला ट्रायपॉड. सुरुवातीला ट्रायपॉडपासून सुरुवात करू. हा असा ट्रायपॉड आहे, मस्त आहे ट्रायपॉड, एकदम छान. गोरिला असल्यामुळं टेन्शन नाही. ट्रायपॉड आहे, छान आहे. ट्रायपॉड बरोबर आपल्याला एक माईक, हे आपलं मोबाईल होल्डर पण आलेलं आहे. पण याची काय आपल्याला गरज नाही, कारण याच्यावर आपल्याला माईक बसवायचं असते. हे काय याच्यावर बसत नाही. त्यासाठी आपण मोबाईल होल्डर दुसरं मागवलेलं आहे. ट्रायपॉड मोबाईल होल्डर दुसरं मागवलेलं आहे आपण, कारण मी अगोदर वापरलेलं आहे 5-6 दिवस. परत एकदा अनबॉक्सिंग करतोय. हे असं, हे मोबाईल होल्डर प्लस वरती किट मागवलं होतं. हे किट कारण याच्यावर माईक बसते, त्यासाठी थोडं स्टिक वगैरे लावून चिटकवलेलं आहे याच्यावर, किक वगैरे लावून शार्पमध्ये. त्यासाठी आपण याच्यावर माईक लावण्यासाठी हे जुगाड केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बॉक्स ठेवतो. आपलं इम्पॉर्टंट वस्तू ही म्हणजे आपला बोयाचा माईक. कारण ऑडिओसाठी स्पेशल माईक हा लागतोच. ब्लॉगिंगसाठी 100% माईक लागतोच. कारण ऑडिओ माझे 5-7 व्हिडिओ डायरेक्ट इनबिल्ट माईक थ्रूच होती मोबाईलच्या. पण थोडी ऑडिओ क्वालिटी देत नव्हतं, त्यासाठी मी स्पेशली मागवलेला आहे. हा शॉर्टगन माईक आहे. याचं काम नॉईज वगैरे, बाहेरची गाड्यांचा आवाज असेल, बाहेर तुम्ही जर ब्लॉगिंगसाठी गेलात तर बाहेरचा आवाज वगैरे येत नाही, त्यासाठी हे प्रोटेक्शन म्हणायचं हे दिलेलं आहे. आणि त्याबरोबर एक आपल्याला माईक ठेवण्यासाठी मस्त अशी एक बॅग दिलेली आहे, बोयाच्या काचीच, मस्त छान आहे. आणि 2 केबल दिलेली. एक कॅमेरासाठी केबल असतो, हे कॅमेराचं वापर असेल तर कॅमेरासाठी दिलेला आहे. आणि हा दिलेला आहे अँड्रॉइड मोबाईलसाठी. याच्यावर दिलेलं पण आहे स्मार्टफोन आहे, त्या साईडनं मोबाईल कनेक्ट करू शकताय. आणि इकडे माईकला वापरू शकताय. शॉर्टगन माईक आहे, छान आहे, मस्त मला तर आवडलेलं.
3 ते 4 प्रोडक्ट मागवलेले. जर ब्लॉगिंगचा सेटअप बनवायचा असेल तर मस्त प्रोडक्ट आहे, कारण मी हे यासाठी मागवला. हँडल हाताळायला पण एकदम इझी आहे आणि लाईटली वजन आहे याचं. वजन पण असं जास्त नाही, मस्त हँडमध्ये धरता येते असं. मला छान असं क्लिपिंग पण छान आहे त्याचं. हे बघा, एक मिनिट. हा माईक वजनाला हेवी आहे थोडा. बस कंपनीचं ब्रँडचं नाव दिलेलं आहे ते बोया MM1. ऑडिओ इम्प्रूव्हमेंट मस्तच, आवाज छान, क्वालिटी पण मस्तच आहे, नो प्रॉब्लेम. आणि हा नॉईजसाठी दिलेला आहे, प्रोटेक्शन म्हणायचं. बाहेर वगैरे गेलात तर आपल्याला उपयोग पडणार आहे. तर पूर्ण हा सेटअप कसा दिसतो ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण बाहेर जाऊन डायरेक्टली टेस्ट करू की आवाज कसा येतो माईक थ्रू वगैरे. तर अशा पद्धतीने आपण आपलं अनबॉक्सिंग केलेलं आहे. आणि ट्रायपॉड प्लस माईक दोन्ही पण एक्सलंट आहेत, जबरदस्त. माईक पण एकदम आवाज क्लॅरिटीवरून तुम्हाला समजेलच माईक वगैरे कसं आहे. आणि ट्रायपॉड पण बेस्टच ट्रायपॉड आहे, त्याच्याबद्दल काय सांगायची गरज नाही. त्यामुळं मी जे वापरतो ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये वगैरे मिळते ती, त्याचा काही विषय नाही. आत्ता आपण माईक वगैरे सर्व बघितलं, पण त्याचा लाईव्ह डेमो आपण बाहेर जाऊन बघूत. नॉईज वगैरे कसं येते माईक थ्रो ते बाहेर जाऊन डायरेक्टली बघू. चला. नमस्कार. आत्ता आपण आलेलो आहोत टेरेसवर. तुम्हाला आता जे काय आवाज आहे ते इनबिल्ट, मोबाईलच्या इनबिल्टच माईकवरनं आहे. आता कसा येते आवाज तुम्हीच बघा. आणि त्याच्यानंतर जे आवाज येईल ते मी माईक अटॅच करतो. जस्ट मिनिट. हां, ओके. हे आहे माईकवरचा आवाज बोयाचा. आता त्यामधला यामधला डिफरन्स तुम्हीच बघा. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे तात्पर्य की इनबिल्ट मोबाईलचं आणि या माईकचं अटॅचमेंट केल्यानंतर काय आवाज कसा येते ते तुम्हीच ठरवा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.